आज मी तुमच्यासाठी एक मिरचीची स्पेशल भजी रेसिपी घेऊन आलेली आहे। तर ही डबल धमाका मिरची भजी आहे। म्हणजेच यामध्ये तुम्हाला बाहेरनं बेसनचं जाडसर असं कोटिंग मिळणार आहे आणि आतून हिरवी मिरची, त्याचबरोबर त्या मिरचीमध्ये आपण एक स्पेशल मसाला भरणार आहोत, ज्यामुळे मिरची भजीची चव अगदी दुप्पट होणार आहे। तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा। सगळ्यात आधी आपण जो मसाला लागणार आहे त्याची तयारी करूयात। तर मी इथं 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते साल काढून घ्यायचे आहेत। हे बटाटे मी चमच्याने थोडंसं स्मॅश करून घेते, म्हणजे ते मिरचीमध्ये अगदी व्यवस्थित भरले जातील। तर आता इथं छान झालेले आहेत। आता आपण याला एक तडका देणार आहोत। तर तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायचं आहे आपल्याला, आणि त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता। त्यानंतर थोडंसं आलं आणि लसणाची पेस्ट मी येथे टाकत आहे, आणि ते परतल्यानंतर एक छोटा चमचा जिरे, आणि जिरे परतल्यानंतर थोडीशी हळद टाकूयात, आणि हळद टाकून लगेचच आपण गॅस बंद करूयात। आणि आपला हा तडका इथे तयार झालेला आहे। आता हा तडका आपण बटाट्यावरती टाकून घेणार आहोत, आणि तडका टाकल्यानंतर त्यावरती बारीक कापलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं थोडंसं मीठ आपल्याला त्यावरती टाकून घ्यायचं आहे, आणि परत एकदा हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात। आणि आता हे साईडला ठेवून देऊयात। आणि आता मिरची भजीसाठी आपण जी मिरची वापरणार आहोत ते आपण घेऊयात। तर ही मिरची तिखटाला कमी असते, तर आता आपल्याला हे एकदम मधोमध कट करून घ्यायचं आहे। आणि त्यातील ज्या काही बिया असतात, बिया खूप कमी असतात त्यामध्ये, पण ज्या काही बिया आहेत त्या आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत। आतला भाग पूर्ण आपल्याला रिकामा करून घ्यायचा आहे। तर मी आता इथे सगळ्या मिरच्यामधल्या बिया काढून घेते, आणि आता यामध्ये आपल्याला जे बटाट्याचं सारण आपण केलेलं आहे ते भरून घ्यायचं आहे। तर अगदी फुल असं सारण यामध्ये भरायचं आहे। तुम्ही जेवढं जास्त यामध्ये गच्च भराल तेवढे तुमची भज्याची टेस्ट खूप छान लागते। त्यामुळे आता हे व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचं आहे। तर आता इथं भरून झालेलं आहे, आणि आता आपण फायनली भजे तयार करण्यासाठी जे बेसन पीठ लागतं ते आपण घेऊयात। तर मी इथं 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, आणि त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि 1 चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला, आणि अगदी थोडंसं आपल्याला इथे हळद आणि त्याचबरोबर खायचा सोडा मी इथे टाकत आहे। त्यामुळे भजी आपली छान फुलते, गच्च होत नाही, हलकी भजी होते, त्यासाठी आपल्याला इथे सोडा वापरायचा आहे। आणि आता थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे। तर खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्ट सुद्धा करायचं नाही आपल्याला हे। तर आता इथं भज्याचं माझं बॅटर तयार झालेलं आहे। तर आपण लगेचच आता भजे तयार करायला घेऊयात। तर जी मिरची भरून आपण ठेवलेली होती ती घेणार आहोत, आणि आपल्याला ते भज्याच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे। आणि सगळ्या बाजूने आपल्याला बेसन पिठाचं जाडसर असं कोटिंग तयार करून घ्यायचं आहे। आणि आता आपण ही मिरची तेलामध्ये अगदी हळूवारपणे सोडणार आहोत। तर तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे। अशाच पद्धतीने मी आणखीन एक मिरची तेलामध्ये सोडून घेते। तर आपण इथे एकदा फक्त 2च मिरची तळणार आहोत। तर आपल्याला थोडं थोडं तेल त्या मिरची भजीवरती टाकून घ्यायचं आहे, म्हणजे वरची बाजू सुद्धा अति छान तळली जाते, आणि खालची बाजू सुद्धा छान तळली जाते, आणि दोन्ही बाजूनी आपल्याला मिरची भजी छान तळून घ्यायचं आहे। मी याचप्रमाणे मूग भजी, तांदळाची भजी आणि ओव्याच्या पानाची भजी कशी तयार करायची ते सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत। त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। तर तोही व्हिडिओ एकदा पाहून घ्या, आणि ती भजी सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा। आता ही भजी आपली इथं छान तळलेली आहे। आता आपण हे काढून घेऊयात, आणि गरमागरम भजी कशी झाली आहे ते सुद्धा आपण टेस्ट करून घेऊयात। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।